सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक घरात आमचं नातं आहे। येथील जनतेशी आमची नाळ जोडली आहे। येथील विकासाची जबाबदारी आमची आहे। भविष्यात येथील सर्व समस्या मार्गी लागतील असा विश्वास भाजपचे जयेंद्र रावराणे यांनी व्यक्त केला आहे। श्रावणी रावराणे यांच्या प्रचारार्थ गावभेट कार्यक्रमानंतर काय म्हणाले रावराणे पाहूयात। या मतदारसंघामध्ये कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे। भाजपच्या पालकमंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून झालेली विकास कामे आणि नारायण रावराणे कोकण सम्राटचा वरदहस्त आणि चाणक्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महापुरुष देशाचा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या या महान कार्यामुळे सध्याची इलेक्शन एकदम सोपी आहे। जिथे जाऊ तिथे संपूर्ण भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या ज्या योजना आहे त्या अनेक योजना ज्या आहेत त्या प्रत्येक घराघरात पोचलेल्या आहेत आणि त्यामुळे प्रचार करायला एवढं सोपं जातं आहे। तर ज्या घरी जाऊ तिथे सगळे मोदी मोदी नितेशजी असंच करतात। त्यामुळे प्रचार हा एकदम दमदार चाललेला आहे। उमेदवार घरोघरी फिरतो आहे। मी स्वतः वाडीच्या खाळ्याच्या सभा घेतो आहे। पक्षाचे वरिष्ठ म्हणजे मंडल अध्यक्ष सुधीर नकाशे असतील किंवा बूथ असेल शक्ती प्रमुख असेल, ही कार्यकर्त्यांची मोठी फळी ही प्रत्येक भागात घर न घर पिंजून काढतात आणि त्यामुळे हा विजय मोठ्या मताधिक्याने होणार आहे। या सगळे जर परिस्थिती बघितली तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त होणार आहे अशा प्रकारचं सध्याचं वातावरण दिसतंय। तुम्ही ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं, आता सुनबाई करतायत। तुमच्या माध्यमातून झालेली विकास कामे अनेक आहेत। आता काय प्रलंबित प्रश्न आहेत आणि ते कशा पद्धतीने सोडवले जातील? या मतदारसंघ कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघाचे नापणे गाव आहे। ते लहानपणापासून मी या नापणे गावाचा एक सदस्यच आहे। नापणे गावातल्या सगळ्या धर्मपंथांचं, मग बौद्ध समाज असेल, धनगर समाज असेल, वाणी समाज असेल, मराठा समाज असेल, हे माझे सगळे घरचे लोक आहेत आणि घरचे लोक असल्यामुळे माझ्या सुनबाईला राणेसाहेबांनी तिकीट दिल्यानंतर कळल्यानंतर तिथे एवढा जल्लोष झाला तर ते म्हणाले तुम्ही इकडे यायचीच गरज नाही। नापणे गाव हे माझं अगदी घरगुती संबंधातलं आहे। माझे मित्र वासू जैतापकर होते अनेक, आता सध्याचे लाड आहेत, ही जे माझ्याबरोबर अवतीभोवती जे सगळे ते माझे घरचे लोक आहेत आणि त्यामुळे या गावामध्ये पैकीच्या पैकी मतदान आम्हाला मिळेल अशी मी आशा बाळगतो। या गावामध्ये विकास कामं मी तालुक्याचा सभापती असताना केलेली आहेत, जिल्ह्याचा बांधकाम सभापती असताना केलेली आहेत, नितेशजी राणेसाहेबांनी तर अफाट केलेली आहेत। या गावामध्ये फक्त पाण्याचा प्रश्न आहे। तो पाण्याचा प्रश्न आमची तिकीट जाहीर झाल्यानंतर राणेसाहेबांनी जे जवळजवळ भरपूर म्हणजे 2-1.5 कोटी जे दिलेले आहेत ते कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत आज कॉन्ट्रॅक्टरांशी सुद्धा मी चर्चा केलेली आहे आणि एक ट्रायल म्हणून ह्या नापणे गावात पाणी नव्हतं पण ट्रायल म्हणून एका वाडीत म्हणजे धनगरवाडीमध्ये पाणी चालू केलेलं आहे आणि तिकडून प्रत्येक वाडी वस्ती होते पाणी चालू करत इलेक्शनचा निकाल आणि नळ पाणी योजनेचा निकाल एकदम लावून टाकणार। आपण पाहिली तर विरोधकांकडून ह्या निवडणुकीत भावनिक एक वातावरण निर्माण केलं आहे, त्याचा काय खरोखर या निवडणुकीवर परिणाम होईल काय वाटते? कसली त्यांची भावनिक काय येत नाही। भावनिक त्यांनी आयुष्यात काय केलेलंच नाही आहे। त्यांनी खरकट्या हाताने खरकट हात पण झाडलेला नाही आहे। नुसतं नाव काहीतरी स्वतःला ठेवून कोणतरी मग आईची नि माईची उपमा देऊन काय उपयोग होत नसतो। मला पण लय साहेब म्हणून लोक बोलतात, पण कृतीत काय आहे? कृती केली पाहिजे ना, लोकांसमवेत राहिलं पाहिजे, लोकांच्या पाचवीला गेलं पाहिजे, बारशाला गेलं पाहिजे, लग्नाला गेलं पाहिजे, सत्यनारायणच्या पूजेला गेलं पाहिजे, गवळदेवाच्या पूजेला गेलं पाहिजे, कोण मेलं तर जाऊन विचारपूस करायला पाहिजे, त्याच्या प्रेताला हजर राहावं लागते। ते सगळे आम्ही प्रत्यक्ष इतक्या वर्ष तालुक्याचा कार्यकर्ता म्हणून निर्माण झाल्यापासून अख्ख्या तालुक्यात जाऊन करतो आहे।
विकास कामापेक्षा लोकांची बांधिलकी माझ्याबरोबर आहे. मी कधी माझ्या गाडीची काच कधी बंद नाही. मी जमिनीवर पंक्तीत बसून जेवतो आजच्या तारखेला. आणि कोकण सम्राट नारायण राणेंचं माझ्यावर वरदहस्त आहे. त्यामुळे मला कोणाची भीती वाटत नाही. आणि राजकारणामध्ये कसा धक्का द्यायचा तो मला चांगला माहिती आहे. मी आतापर्यंत काही इलेक्शन हरलेलो नाही आहे. आणि अख्ख्या तालुक्यात ते माहिती आहे की जयेंद्रराव राणे म्हणजे काय चीज आहे ती. मी नुसतं बोलून दाखवतो, प्रत्येक पहिलं काम करतो आणि नंतर बोलतो. राणेजी, उद्या सुनबाई तुमच्या निवडून आल्याच्यानंतर प्रथम प्राधान्याने कुठली कामं या गावातली घेतली जाणार आहेत आणि ती सोडवली जाणार आहेत? मी प्रथम या मंदिराचं उद्घाटन आहे. गावकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून एक अतिशय उत्कृष्ट असं हे इमारत मंदिर बांधलेलं आहे. मी आज या वाडीच्या अगदी नाक्यावर म्हणजे मंदिराच्या दारातच आलेलो आहे. आणि मंदिर म्हटल्यानंतर सगळ्या गावकऱ्यांच्या भावना असतात. आणि ह्या मंदिराचा जो रस्ता आहे तो समोरचा आता संपूर्ण उद्घाटनच्या अगोदर तो रस्ता आम्ही करणार आहे. आणि राणेसाहेब, पालकमंत्री राणेसाहेबांकडे तीर्थक्षेत्र विकासासाठी हे मंदिर बसवणार. हे माझं पहिलं काम असेल. नळ पाणी रस्ते योजना हे राणेसाहेब करतच आलेले आहेत. पण एक मोजकं काम गावाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना शोभेल असं हे मंदिराचं काम पहिलं तीर्थक्षेत्र विकासासाठी एक भक्त निवास शेड असेल की त्यामध्ये जी योजनेमध्ये काय बसेल ते मी या ठिकाणी पहिलं काम सुनबाईला करायला लावणार.